उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सिंधुदुर्गात बालनाट्य प्रयोगाच्या कार्यशाळा आयोजित करणं गरजेचं आहे, कारण यातून कलाकारांना आपल्यातील सुप्त गुण बाहेर काढण्याची नामी संधी मिळते। नॅशनल न्यू इंग्लिश स्कूल नडगिवेचे अध्यक्ष मनोज गुळेकर यांनी हा उपक्रम राबवल्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, असे उद्गार प्रवीण कुमार भारदे यांनी काढले। गप्प बसतो नाही, गप्प बसणार काय करणार तू गप्प बस नाही, मी नाही बसणार। मला भीती वाटते, कोणी मला वाचवा। कोणी तरी आहे, मला भीती वाटते। मला काय एक्सपिरियन्स आहे, मला एक्सपिरियन्स रागवण्याचा एक्सपिरियन्स समजलं का? तू पण अंगाला शीट लागली। माता अनसूया संस्था बेसिकली मुंबईची मुंबईमध्ये चिल्ड्रन ड्रामा स्कूल घेऊन गेली 25 वर्षापासून आम्ही हे मुलांच्या सुप्त कलागुणांसाठी उपक्रम राबवतो आहे। मी आणि माझ्याबरोबर ज्येष्ठ अभिनेत्री नैना आपटे, ज्यांना भारत सरकारचा पद्मश्री मिळाला, अशा नैनाताई आपटे आणि मी आणि आमचे बालकलाकार असे गेले 25 वर्ष मुलांच्या सुप्त कलागुणांसाठी व्यावसायिक बालरंगभूमीवर प्रयत्न करत असतो। मुंबईतल्या मुलांना हे बघायला मिळतं, पुण्यातल्या मुलांना बघायला मिळतं, नाशिक ज्या मेगा सिटी आहेत तिथे हे उपक्रम सर्रासपणे जास्त होतात। पण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही लॉकडाऊनच्या आधी मी आणि नैना आपटे भरपूर प्रयत्न केलेला आहे, पण तो प्रयत्न आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून केला। आम्ही स्वेच्छेनं इथे येऊन बालनाट्य कार्यशाळा राबवायच्या आणि त्यांचे बालनाट्यांचे प्रयोग नाट्यगृहांमध्ये लावायचे। मला सिंधुदुर्ग जिल्ह्याचा एक अभिमान वाटतो या गोष्टीचा। मी अख्खा महाराष्ट्र फिरलो आहे, अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंतचं बालरंगभूमीचा अभ्यास केला आहे 25 वर्ष। अनेक जिल्ह्याच्या ठिकाणी नाट्यगृह नाहीत, पण तुमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं एक वैशिष्ट्य आहे, मालवणमध्ये छान नाट्यगृह आहे, नाटक सादर करण्यासाठी जागा चांगली आहे, कुडाळमध्ये आहे, शाळेचा रंगमंच मिळतो, त्याचबरोबर सावंतवाडीचं नाट्यगृह आहे, अशा प्रॉपर ठिकाणी, आणि कणकवलीला नाट्यगृह आहे, अशा प्रॉपर ठिकाणी नाट्यगृह आहे तालुक्याच्या ठिकाणी, हे विशेष आहे। आणि मुंबई पुण्याच्या नाशिकच्या मुलांना मिळतं ते इथे मिळू शकतं, पण इथे करणार कोण, बोलवणार कोण, फायनान्शियल विषय आला या सगळ्या नियोजन। पण आता एक गोष्ट अशी मला जाणवली या महिन्यात, आमचे मित्र मनोज यांच्या सहकार्यातून त्यांची शाळा आहे आपल्या खारेपाटणमध्ये शाळा आहे, नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल। या स्कूलच्या माध्यमातून त्यांनी मुलांच्या सुप्त कलागुणांसाठी हा ड्रामा विषय काही टॉप शाळेमध्ये शिकवला जातो, काही टॉप शाळेमध्ये याचा विचार करतात, नॉर्मल शाळा याचा विचार करत नाहीत, कारण ड्रामा प्रशिक्षक उपलब्ध होत नाहीत। जसं कथ्थकला टीचर्स मिळतील, भरतनाट्यमला टीचर्स मिळतील, वेस्टर्न डान्स शिकवायला टीचर्स मिळतील, पण ड्रामा प्रशिक्षक फार कमी आहेत। तर मनोज सरांनी मला इथे सांगितलं की आपल्या शाळेतल्या मुलांसाठी, म्हणजे नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या मुलांसाठी असा प्रकारचा उपक्रम आपण करू शकतो का, ही मला विचारणा झाली। आणि मला त्यांचा उपक्रम प्रचंड आवडला की शाळेतल्या मुलांना आणि शाळेतल्या असणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी ही कार्यशाळा आम्ही गेले 3 दिवस घेत आहोत। काल घेतली, आज आहे आणि उद्या आहे। नाट्यशास्त्राचे 9 रस, मुलांची भीती घालवण्यासाठी, आत्मविश्वास, स्टेज डेअरिंग या गोष्टींची शालेय अध्यापनात त्याची गरज आहे मुलांच्या भवितव्यासाठी। म्हणून ही 3 दिवसांची कार्यशाळा आपण नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेतल्या मुलांसाठी खास घेत आहोत। रत्नागिरीमध्ये सुद्धा मी काम केलेलं आहे, पण शालेय पातळीवरती असा सगळ्या मुलांचा याचा लाभ व्हावा, सगळ्या मुलांना याचा फायदा व्हावा, हे फर्स्ट टाईम मी एका शाळेत बघतो आहे। शाळा इन्व्हाइट करते आम्हाला शाळा इन्व्हाइट करते, 6 महिन्याचं शेड्यूल देते वगैरे, पण इथे 3 दिवस सगळ्या मुलांची कार्यशाळा होते, 3 तासिका याचा विचार 3 दिवसांचं नियोजन करताना केलेलं आहे। पण इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वातावरण छान आहे,
मराठी संस्कृती जपणूक जी म्हणतो आपण ना, ती इतर जिल्ह्यांपेक्षा जास्त आहे. भाषेची अडचण नाही. त्यामुळे इथे काम करताना मुलांवर संवाद साधताना मजा आली. काल धमाल आली सेशन, त्याचे काही व्हिडिओ उपलब्ध आहेत. शाळेमध्ये मुलांनी सादर केलं. काही मुलं प्रत्यक्ष स्टेजवर पहिल्यांदा बोललेत, असं शाळेतल्या शिक्षकांकडनं मला कळलं. कसं म्हणजे विचारताना विचार करतात, उठत नाहीत, बोलत उत्तरच देत नाहीत, हात वरती करत नाहीत. मी पहिल्या राऊंड जेव्हा शाळेतल्या मुलांसमोर गेलो तर मला भीती वाटली की मी ज्या मुलांना शिकवायला मुंबईतनं आलो आहे, मुलं एखादा प्रश्न विचारला तर पाहुण्यांना, गेस्टना, सेलिब्रिटी लोकांना दचकतात, घाबरतात. का सेलिब्रिटी इतकं जवळ जात नाहीत ना, आणि आमचा विषय असा जवळ गेल्याशिवाय मुलं येत नाहीत. पण सुरुवातीच्या राऊंडला मुलांनी मान खाली घालणं, लाजणं, एकाही प्रश्नाचं उत्तर न देणं, हे मी पहिलं 5 मिनटं पाहिलं. मग जरा थोडंसं लहान मूल, आमच्याकडे टेक्निक्स असतात, लहान मूल होऊन तिथे गेलो आणि मुलांच्यात थोडीशी एंट्री एक्झिट मारली की मुलं आपल्याशी बोलतात. आणि मग हळूहळू मुलं जी बोलू लागलेत, कालचा अनुभव आणि आजचा अनुभव तर जास्त आहे, चांगला आहे. आज जवळजवळ 50% जास्त मुलांना ॲक्टिंग करायची होती समोर, पण वेळ कमी, जागा कमी, त्याच्यामुळे आम्ही सगळ्या मुलांचा विचार कसा करायचा. पण ती इच्छा निर्माण झाली मुलांमध्ये. आणि उद्या तर चेटकिनीचा राऊंड आहे. हॉरर आम्ही काही ॲक्टिंगचे स्किट उद्या करून दाखवणार आहोत मुलांना, कारण मुलांच्या चेहऱ्यावरती आनंद पाहिला की हे इथे नाही मिळत, हे नाही मिळत. नाट्यशास्त्र वगैरे मुंबईच्या मुलांना सगळ्या मिळत नाही. मी आलो 400 किलोमीटर दूर, आणि ह्या मुलांसाठी हा उपक्रम राबवण्याचं धाडस श्री मनोज सरांनी केलेलं आहे. त्यासाठी मी माझ्या माता अनसूया संस्थेतर्फे त्यांचं कौतुक करतो. कारण धाडस हे शिवधनुष्य आहे. नाट्यशास्त्र मुलांना शिकवणं शाळेतल्या मुलांना शक्यच नाही, कारण ते टीचर उपलब्ध होत नाहीत, फायनान्शियल खर्च मजबूत असतो, आणि ते गावाला करणं एखाद्या खेडेगावातल्या शाळेत, हे खरंच शिवधनुष्य मनोज सरांनी पेललं आहे असं मला वाटतं. आणि हे सगळ्या शाळा असा विचार करतील ना, तर मुलांमध्ये जे आजचं प्रमाण जे आहे की मुलं घाबरतात, दचकतात, मुलं पुढे येत नाहीत, मुलं हात वरती करत नाहीत, हे प्रमाण कमी होत जाईल. आणि मुलांमध्ये व्यक्तिमत्व विकास आपण ज्याला म्हणतो, तो व्यक्तिमत्व विकास होण्यासाठी मदत होईल. तेव्हा शाळांना मी आवाहन करतो की बालनाट्य कार्यशाळांचं आयोजन करा. शालेय पातळीवर मुलांच्या सुप्त कलागुणांचा विचार करा. अभ्यासाबरोबर या गोष्टींची सुद्धा गरज आहे असं मला वाटतं. सगळी मलाच एवढी म्हणतात, मी वेडी नाहीये. ते सगळे करतात, त्याचं काय करायचं काय? त्याला आता मी काय करू शकतो? वरती कपडे वाळत घातले तर निसर्गाच्या नियमानुसार पाणी खालीच टपकणार. अहो पण पाणी नाही खाली टपकत असलं तरी माझे इथे मला त्रास होतोय, त्याचं काय? एक काम करा, तुम्ही खाली प्लास्टिकचं मेन कापड लावून घ्या. प्लास्टिकचं कापड तुम्ही मला द्या मग. अहो, मी कशाला देऊ तुम्हाला? अरे म्हणजे तुमच्यामुळे मला त्रास होणार आणि परत खर्च मलाच. हा म्हणजे काय, तुम्हाला त्रास होतोय तर तुम्ही तुमची सोय केलीच पाहिजे. अहो पण त्रास कोणामुळे होतोय? तुमच्यामुळे होतोय ना. हा पण मी कपडे कुठे घालणार तुम्ही सांगा मला. त्यात तुम्ही मी वेडा नाहीये, मी वेडा नाहीये, मी वेडा नाहीये ना, मी नाही वेडा, मी नाही वेडा, तू वेडी आहे, तू खरं तर नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे याचा जेव्हा पदभार सांभाळला, तो ह्यासाठी सांभाळला की टिपिकल एक कार्यपद्धती जी चालते आपल्याकडे, म्हणजे शाळा शिकवण्याची असतील किंवा शाळा चालवण्याची असतील, त्या माध्यमातून फक्त शिक्षण एके शिक्षण, फक्त विद्यार्थी आले पाहिजेत, त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे, 10वीला चांगले मार्क भेटले पाहिजेत. आम्ही एक परंपरा जी चालली आहे ह्या क्षेत्रामध्ये, त्याला कुठेतरी मोडीत करून माझ्यासारखे काही विद्यार्थी आहेत, माझ्या असे बरेच विद्यार्थी आहेत जे मी याच्यामागचं तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मी 10वीपर्यंत जवळपास मी बाजूच्या बाकावरच्या मुलाशी कधी बोललो नव्हतो. मग असा एक विद्यार्थी जो शालेय अवस्थेत कधी बाजूच्या बाकावरच्या मुलाशी बोलला नाही आणि आज एका शाळेचा अध्यक्ष आहे. म्हणजे अध्यक्ष होऊन आज मी तुमच्यासमोर बोलतो आहे, मी माझ्या विद्यार्थ्यांसमोर बोलतो, माझ्या शिक्षकांसमोर बोलतो. मग माझ्या अंगात हे टॅलेंट होतं, मग ते टॅलेंट ओळखलेला शिक्षकच नव्हता. माझ्या आयुष्यातली जी काय उमेदीची काळ होती, त्यावेळेस एखाद्या शिक्षकाने माझ्यातला हा बोलणारा मनोज जर ओळखला असता तर माझं क्षेत्र काहीतरी वेगळं असतं, मी कुठेतरी अजून नावलौकिक करू शकलो असतो. पण ते ओळखणारा शिक्षकच नव्हता.
मग अशा वेळी जेव्हा शाळेचं अध्यक्षपद स्वीकारलं आणि हे अध्यक्षपद स्वीकारलं असताना की एक मुलांसाठी काहीतरी आपण नवीन प्रयोग करूया. जसे आपले आज नाटकाचे प्रयोग, आपलं बालनाट्याचे प्रयोग होतात. व्यक्तीने प्रयोगशील राहणे खरंच गरजेचं आहे. तुम्ही एकच तंत्र वारंवार केलं त्याला कंटाळा येतो, एक त्याच्यात नवीन्य राहत नाही. मुलं येतात, शाळेच्या बसमध्ये बसतात, त्यांचं तुम्ही रुटीन बघितलं, त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू कोमजलं आहे, ते एकदम ते फूल आहे ना कोमजून गेलं आहे. आपण बोलतो मुलं ही देवाघरची फुलं आहेत, ती फुलं कोमजली आहेत. त्या कोमजलेल्या फुलांना काहीतरी टवटवीत करण्यासाठी पाणी कुठलं तरी लागतं की नाही. सकाळी एक चांगलं पाणी दिलं पाहिजे. असं एक हास्यरसाचं जे पाणी आहे ते आमच्या प्रवीणकुमार भारदे सरांच्या रूपाने आम्हाला मिळालं आणि ते मी मुलांना देण्याचा प्रयत्न करतो. त्यांच्यातले सुप्त गुण जे आहेत ते मला बाहेर काढायचे आहेत आणि त्यातलाच एक प्रयोग म्हणून आज हे बालनाट्याचा प्रयोग आहे तो आमच्या शाळेत प्रवीणकुमार भारदे सरांच्या माता अनुसया प्रोडक्शनच्या माध्यमातून, या संस्थेच्या माध्यमातून जो काय सादर होत आहे, यातून स्वार्थ एवढाच आहे, मुलांचं चेहऱ्यावरचं हसू जो माझ्या शाळेत येतो. आज मी 2 दिवस सरांचा जे उपक्रम बघितला त्यात एकच बघितलं, माझ्या पहिलीतला विद्यार्थी असेल, माझ्या 10वीतला विद्यार्थी असेल, तो मनापासून हसला. पहिल्यांदा मनापासून हसला. शाळेत येताना मुलाला टेन्शन नव्हतं. आज जेव्हा मुलं शाळेत आली त्यांना असं वाटत होतं की शाळेत कधी येतो आहे, का आज मला काहीतरी नवीन भेटणार आहे. मग असं नाविन्यपूर्ण प्रयोग करण्याची संधी आणि हे जे स्टेज आहे ते मुलांना उपलब्ध करून द्यायचं असतं आणि त्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न करतो आहे. आणि ह्या प्रयत्नात मला प्रवीणकुमार भारदे सरांचं जे काय अनमोल मार्गदर्शन आणि सहकार्य मिळाले आणि साथ मिळाली, माझे ते मित्र आहेत, आमचे जे काय मैत्री आहे ती अजून घट्ट होण्याचं काम या बालनाट्याने झालं आहे आणि त्याच्यासाठी मी त्यांचाही खूप मनापासून आभार मानतो. आणि त्यांच्या फक्त एवढंच नाही, त्यांनी 2000च्या वरती प्रयोग केले आहेत आणि त्यांच्या या संपूर्ण कार्याला, कारण जगातलं सर्वात कठीण काम ते करत आहेत. एखाद्याला हसवणं खूप कठीण काम आहे आणि ते काम आणि हे त्यांनी जे व्रत घेतलं आहे त्यांचं अखंडित चालू राहू दे, यासाठी मी खूप देवाकडे प्रार्थना करतो आणि त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.